ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा सगळ्यांना खूप खूप सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून। हरे कृष्ण सगळ्यांना। आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करून त्यांचं दर्शन घेऊया आणि त्यांना साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचेही आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि इस्कॉनच्या या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। अशी ही भगवंतांच्या कृपेने 36वी बॅच आता आपली पूर्ण होत आलेली आहे आणि भगवंतांच्या कृपेनेच आपली 37वी बॅच 5 जून सोमवार 5 जून दिनांक 5 जून रोजी आपली ही 37वी बॅच सुरू होणार आहे। आणि जसं नामनिष्ठ प्रभूजींचा मानस आहे त्याप्रमाणे 108 असे अशा बॅचेस पूर्ण करायच्या आहेत आणि असा हा भगवद्गीतेचा उपदेश घराघरांमध्ये पोहोचावा हीच प्रभूजींची खूप मनापासून इच्छा आहे आणि भगवंतांची कृपा लाभलेली आहे त्यासाठी। आणि खूप सुंदर अशी ही संधी आहे ज्याचा लाभ आपण कितीतरी लाखो लोक घरात बसून घेत आहेत याचा खूप आनंद आहे। आणि तुमच्यासारखे असे दुर्मिळ भक्त जे 18 अध्यायापर्यंत हा यज्ञ आहे तो 18 अध्यायापर्यंत पूर्ण करतात याचा खूप आनंद आहे। तर आपण कालच्या या अध्यायाला बघितलं 13वा अध्याय काल आपण बघितलेला आहे ज्याविषयी थोडंसं बोलूया। खूप छान अध्याय आहे, कठीण नाहीये समजायला। थोडंसं जसं मी सुषमा माताजींना सांगितलं की खूप सुंदर असं जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांची जी संलग्नता। जी व्यक्ती क्षेत्रज्ञ परमात्म्याला जी व्यक्ती जाणतीये, मग जसं या आध्यात्मिक मार्गावरती प्रवेश केला जातोय, आध्यात्मिक मार्गामध्ये जसं प्रगती केली जाते, त्याप्रमाणे ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत जसं आपण शेवटी म्हटलं, पण त्याच्या आधी सुरुवातीला निश्चितच सांगता येईल की जे 6 प्रश्न, मग त्या 6 प्रश्नांमध्ये ह्याचं हे विचारलं गेलेलं की काय आहे क्षेत्र, काय आहे क्षेत्रज्ञ कोण आहेत आणि मग कशा प्रकारे या ज्ञान काय आहे, ज्ञानम काय आहे, ज्ञानाचं ध्येय जे ज्ञेय काय आहे, या सगळ्यांना जाणायचा प्रयत्न केलेला आहे। आणि म्हणून क्षेत्र म्हणजे हे 24 तत्वांनी बनलेलं, म्हणजे 24 तत्व सांगितली की जी 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत, त्याच्याबरोबर मग जे आपण जी चव आहे, स्पर्श आहे, दृष्टी आहे, ऐकण्याची क्षमता, वास घेण्याची स्मेल, या सगळ्याची जी ती ती त्या गोष्टी आणि त्यानंतर मग त्याच्याबरोबरच जे आपण म्हटलं की मग जी कर्मेंद्रिय आहे, जे हात, पाय, नंतर अ, इतर जे साउंड किंवा जो बोलण्याचा जो व्हॉइस येतो, तोंडातनं आवाज, अशा प्रकारे तुम्हाला ते सगळ्याचं वर्णन केलेलं आहे। आणि मग त्याच्यानंतर अव्यक्त, मन, बुद्धी, अहंकार ह्या 3 गोष्टी, या सगळ्याला मिळून हे 24 तत्वांनी मग 4, 4, 4, 4, 16, 5, 20 आणि मग हे 3 मन, बुद्धी, अहंकार, अशी मी तुम्हाला पाहिजे तर ती सगळी तत्व एकदा अगदी ज्या मराठी शाब्दिक याच्यामध्ये दिलेली आहे ती मला तुमच्यासाठी निश्चितच वाचायला आवडती। तर आपण 2 मिनिटं त्याच्यावरती घेऊया, खूप मी जाणार नाही।
हा, तर मग पंचमहाभूत जे मी म्हटलं की पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश आणि जल, आणि त्यानंतर मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, जे तीन गुणांनी अव्यक्त असं जे स्वरूप आहे. त्यानंतर 10 इंद्रिय, त्यापैकी 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन, 5 इंद्रिय विषय, ज्या इंद्रियांशी निगडित जे विषय आहेत, आणि मग त्याच्यानंतर जी इच्छा आहे, द्वेष आहे, सुख, दुःख, समूह, चेतना, धैर्य, या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटलेले आहे. आणि म्हणूनच मग अशी ही नेत्र, बघा, मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, हे झाले 3. त्यानंतर नेत्र, कान, नासिका, जिव्हा, त्वचा, ही झाली 5 ज्ञानेंद्रिय. त्यानंतर वाणी, पाय, हात, उपस्थ आणि गुदा, ही झाली 5 कर्मेंद्रिय. त्यानंतर इंद्रियांचे स्वामी असणारं मन, म्हणजे 3 आणि 1 4, 5 आणि 5 10, 14 झाले इकडे. त्यानंतर मनासहित एकूण 11 इंद्रिय ही झालेली आहेत. स्पर्श, शब्द, रूप, रस, गंध, हे 5 इंद्रिय विषय. आणि अशा रीतीने ही 24 तत्वांचं, या सगळ्या समूहाला हे 24 तत्व बनलेली आहेत. इंद्रियांचा स्वामी असणारं मन, येस, मनासहित एकूण 11, म्हणजे 11 आणि ही 23, बरोबर, आणि 24व मन. हे अशा प्रकारे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, हे 5 इंद्रिय विषय. कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, त्याचे त्या ज्ञान त्याची त्या त्याला इंद्रिय, त्याची जी अतिरेंद्रिय आहेत, आणि त्यानंतर जे इच्छा, द्वेष, अशा प्रकारे या सगळ्याला मिळून हे 24 तत्वांचं, पुन्हा एकदा वाचा तुम्ही, जे इच्छा, द्वेष, सुख, दुःख, हे या स्थूल शरीरातील पंचमहाभूतांचे प्रतीक असणारे विकार आहेत. चेतना आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षण ही सूक्ष्म देहाची, अर्थात मन, बुद्धी आणि अहंकार याची प्रकटावस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ज्या इच्छा, द्वेष, सुख, दुःख आणि चेतना, या सगळ्यांना सुद्धा धरलेलं आहे, की हे सगळे फिलिंग्स जे निगडित आहेत त्याच्याशी. म्हणून या सगळ्याला मिळून आणि मनासहित ही सगळी एकूण 24 तत्वांनी ते शरीर बनलेलं आहे. कन्फ्युज होऊ नका, एकदा पूर्ण वाचलत की मी जरा पुढे मागे वाचलं गेलं म्हणून, पण खूप सुंदर असं आहे. कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, इंद्रिय विषय, त्याच्या चेतना, आणि मग मन, बुद्धी, अहंकार, या सगळ्याला जाणलं, आणि अव्यक्त, जे तीन त्रिगुणांद्वारे आहे. अशा सगळ्याला मिळून 23 आणि 1 24, अशा प्रकारे ही 24 तत्व शरीराची आहे, जशा क्षेत्राची आहेत. मग या क्षेत्राला कोण जाणतं आहे? जसं मी म्हटलं की मग ज्या 4 अवस्था आपण बघितल्या, की एक जागरूक स्थिती आहे, त्यानंतर थोड्या झोपलेल्या अवस्थेत आहे, पूर्ण निद्रावस्थेत आहे, आणि मग तुरीय अवस्था जी आहे, जिथे प्रत्यक्ष भगवंतांशी संबंध जोडला जातो, परमात्म्याशी मन केंद्रित केलं जातं. पण तिथे म्हणूनच हे सगळं कोण जाणतं आहे, तर ती क्षेत्रज्ञ, जो शरीराला जाणतो आहे, तो कोण आहे? आत्मा आणि परमात्मा. या आत्म्यालाच जाणणारे, आणि म्हणूनच आध्यात्मिक मार्गावर जे प्रवास करतायत आणि जे प्रगती करता आहेत, आजच्या शेवटच्या अध्यायात सुंदर 14व्या अध्यायाच्या शेवटी पण याचा खूप सुंदर उल्लेख केलेला आहे, की ते ब्रह्मस्तराला प्राप्त होत आहेत, की ज्यांनी या आध्यात्मिक मार्गावर प्रगती साधलेली आहे, ज्यांनी या क्षेत्राला, क्षेत्रज्ञांना आणि भगवंतांच्या या रूपाला जाणलेलं आहे, ते निश्चितच पुन्हा उठून या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. आणि म्हणून या सगळ्या ज्ञानाला जे घेतलेलं आहे, या सगळ्याचं ज्ञान म्हणजे, आणि त्या ज्ञानाचं ध्येय म्हणजे ज्ञेय आहे. या या क्षेत्राला आणि क्षेत्रज्ञाच्या संलग्नतेला जाणणं म्हणजेच ज्ञान आहे. या परमात्म्याला जाणणं हे ज्ञान आहे. आणि म्हणूनच त्या ज्या आपण बघितलं की ज्या झाडावरती, ज्या कठोपनिषदामध्ये आपण बघितलं, कठोपनिषदामध्ये, की ज्या झाडाची उपमा दिलेली आहे, आणि म्हणूनच या शरीराला झाड म्हटलेलं आहे. आणि त्या झाडावरती कोण आहे, तर आत्मा आणि परमात्मा. पण तो जीवात्मा इतका त्या भौतिक जगतामध्ये गुरफटलेला आहे, की त्याचं परमात्म्याकडे लक्षच नाहीये. परमात्मा सगळं ऑब्झर्व्ह करतोय, सगळं बघतोय, पण आत्म्याचं अजून लक्ष गेलेलं नाहीये. आणि म्हणूनच हे गोष्ट तो जाणत नाही, की आपण या परमात्म्याचाच अंश आहोत. म्हणून ज्या अपरा आणि तटस्थ शक्तीवरती आपण आहोत, त्या तटावरती आपण कुठेतरी आहोत, की जिथे आपल्याला हातात आहे बॉल. आणि म्हणून आपण जाणायचंय, की कुठेतरी आध्यात्मिक उन्नती करायची आहे, का भौतिक जगतामध्ये स्वतःला त्या बद्धतेमध्ये अजूनच बद्ध करायचं आहे. हे सगळं जाणून जी व्यक्ती जाणतीये, म्हणजे जे ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत, ती निश्चितच पुन्हा उलटून या भौतिक धामामध्ये परत येत नाही. ती भगवत धामालाच प्राप्त होते. जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जातो, तेव्हा तिला कल्पना असते, की पुन्हा या
जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जगतामध्ये या मृत्यू लोकामध्ये परत यायचं नाहीये. या सगळ्याला अशा प्रकारे जाणायचंय आणि हे ज्ञानाचे चक्षु धारण करून ती व्यक्ती पुन्हा या भौतिक जगतात परतत नाही. मग आता या ज्या ज्ञानाला आपण जाणायला सुरुवात केली, जसं म्हटलं की पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती सांगतायत, मधले 6 ते 7 ते 12 अध्याय प्रत्यक्ष भक्तीचं ज्ञान देतायत, की भक्ती कशी करावी. आणि जे जे 13 ते 18 अध्याय आपल्याला ज्ञान सांगतायत. मग हे ज्ञान कशाचं घ्यायचंय? मग जसं आपण म्हणू हो, एखादी ज्ञान फक्त घेऊन मग ते मला इतकं येतंय, मला तितकं येतंय, पण त्या ज्ञानाचं आचरणच केलं नाही. जसं फॉर एक्झाम्पल बरीच पुस्तकं आपण वाचतो, फिलॉसॉफिकल पुस्तकं वाचतो. त्याच्यानंतर 7 हॅबिट्स ऑफ इंटेलिजंट पीपल किंवा अशी बरीच बाजारामध्ये आलेली पुस्तकं वाचतो. पण त्याचं ध्येय काय हो? मग मला सांगा बरं, तुम्ही भगवद्गीता शिकायला आलेले आहात. तुमचं ध्येय काय आहे? तुमच्या मनामध्ये काय आहे, की तुम्ही काय याच्यातनं निष्पन्न करू शकता किंवा काय तुमच्या मनात इच्छा आहे? तुम्ही जेव्हा ह्या अध्ययन वर्ग रजिस्ट्रेशन केलं, तेव्हा काय मनामध्ये होतं? सांगू शकाल चॅटमध्ये? उत्तरं दिलीत तरी चालेल. हरे कृष्ण. खूप सोपं उत्तर आहे हो. तुम्ही रजिस्टर असेच तर नाही. तुम्हाला काहीतरी तर मनामध्ये तुमच्या धारणा असेल, काहीतरी तर तुमचं गोल असेल. सुषमा माताजी, येस माताजी, हरे कृष्ण. बोला माताजी, हरे कृष्ण. हा हरे कृष्णा. अ, अध्ययन वर्ग जॉईन करण्यामागे उद्दिष्ट असं होतं की आपला हा जो जन्म आहे आणि पुढचा जन्म हा आपल्याला कसा असणार आहे, काय मिळणार आहे, म्हणजे ह्या दृष्टीने ह्या जन्मामध्ये आपल्याला काय प्रिपरेशन करायला पाहिजे. खूप आणि छान माताजी, खूप छान. हे ज्ञान जेव्हा आपल्याला मिळेल तेव्हा म्हणजे व्यवस्थित परफेक्ट ज्ञान जर आपल्याला असेल तर आपण त्या दृष्टीने प्रयत्न करू शकतो या जन्मातच. अगदी बरोबर. म्हणजे किती सुंदर तयारी आहे ना माताजी. ही 8व्या अध्यायात आपण जाणलं, की म्हणजे कुठेतरी ती आयुष्यभर जसं स्मरण करायचंय आणि जी तयारी करायची, की ह्या गोष्टीची, की मग आपल्याला पुढचा जन्म म्हणजेच की या जन्मातलं जेव्हा आपण हा जीर्ण देह त्यागू तेव्हा काय होणार आहे? जसं आपण 8व्या अध्यायात म्हटलं, की मग जे आपण स्मरण करणार आहे त्याचाच आपल्याला पुढचा जन्म मिळणार आहे. किंवा आपल्या कर्माचीच फळं, जे काही कर्मातनं आपण जे आपल्या कर्मातून करतो आहोत, तीच फळं आपल्याला पुढचा जन्म देतायत. खूप छान माताजी. म्हणजे कुठेतरी मनामध्ये औत्सुक्य आहे, बरोबर? कुठेतरी मनामध्ये ध्येय आहे आणि हेच ध्येय महत्वाचं आहे. खूप छान माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. आणि म्हणून हे शेअर हरे केलं तर कृष्ण खूप माताजी. हरे कृष्ण. खूप छान वाटलं शेअर केलं तर, की हेच ध्येय आहे, हाच गोल आहे, की हे ज्ञान घेतोय, ह्या ज्ञानाचं आचरण आपल्याला करायचंय कसं? म्हणून मी जसं म्हणते, की प्रत्येक दिवशी मी स्वतःला जेव्हा भगवद्गीता आपण शिकवण्याची ही सुंदर संधी भगवंतांच्या कृपेने मिळालेली आहे. पण मी भगवद्गीता जगतीये किती? मी हे शिकवतीये इतरांना, मी वाचतीये, मी पुढच्या टप्प्यांवर त्याचा अभ्यास करतीये. पण त्या अभ्यासाचं मी किती आचरण करतीये, त्याचं इम्प्लिमेंटेशन मला वाटतं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे ट्रान्सफॉर्मेशन आपल्यामध्ये आपल्याला दिसणं, आपल्यामध्ये नामस्मरण करण्याचा आपल्याला मिळणारा जो काही त्याच्यातनं जे काही आपल्याला आपलं परिवर्तन मिळणं, ही मला वाटतं आपली प्रचिती आहे. आपण स्वतः घेणारा अनुभव आहे. आणि म्हणूनच हे ध्येय कुठेतरी मनात असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून माताजींनी जसं सांगितलं, की म्हणून हे ध्येय घ्यायचंय. कुठल्याही परिस्थितीत चला आपण जरा जाऊन बघूया हो, काय आहे तरी, काय शिकवतात. हे कुठेतरी व्हेरिफिकेशन झालं. हे कुठेतरी ट्रायल झाली. हे किती घातक आहे बघा. म्हणजे हे कुठेतरी बेजबाबदारीचं विधान आहे, की मी असंच जरा जाऊन बघतो काय शिकवतायत तरी काय? काय आहे तरी भगवद्गीता? हे म्हणणं हे कुठेतरी थोडंसं धोकादायक आहे. कशाप्रकारे? मग उदाहरणार्थ लग्न करणं. ही लग्न संस्था आहे हो. लग्न करताय म्हणजे तुम्ही जबाबदारी स्वीकारताय. लग्न ही जबाबदारी आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर तुम्ही आडामागा घेताय. तुम्ही त्या बंधनांमध्ये अडकताय म्हणजे त्या जबाबदाऱ्या स्वीकारताय. मग तुम्ही असं म्हणू शकत नाही, "जरा बघूया लग्न करून काय होतंय." मग तुम्ही तशा प्रकारे हे बेजबाबदारपणाचं विधान झालं. त्याच प्रकारे ह्या अध्ययन वर्गाला, या अध्ययनाला सुद्धा ते कुठल्यातरी ध्येयाने करणं हे अत्यंत जबाबदारीचं असं लक्षण आहे. आणि म्हणूनच याला आपण आधीच्याही अध्यायात मी याचा उल्लेख केला होता. हे खूप महत्वाचं आहे, की ते ध्येयाला आणि तेच आपण आता जाणतो आहोत. आणि म्हणून जसं कालच्या अध्यायात आपण जाणलं, की क्षेत्र काय आहे? क्षेत्रज्ञ काय आहे? हे जेव्हा आपण विस्तारित प्रमाणामध्ये जाणतो, की मग या क्षेत्राला जाणणारे कोण आहेत? आपण त्या आत्म्यालाच जाणलं नाही. मग ज्या दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सुरुवात केलेली, की तू शरीर नाही आत्मा आहेस.
पण हे नुसतं बोलणं, नुसतं ऐकणं इथपर्यंत ठीक आहे. पण ते प्रत्यक्षात कशाप्रकारे जाणू शकू? म्हणूनच या क्षेत्रज्ञाला जाणायचंय. आणि या ज्ञानाला का जाणायचंय? की हे ज्ञान आपल्याला अशा प्रकारे दिलंय भगवंतांनी, की या सगळ्याला जाणून गुणातीत कसं व्हायचंय. या भौतिक जगतातून हा जो मूळ आपला आत्मा आहे, हा आध्यात्मिकच आहे. तो गुणातीतच होता. परंतु हा या भौतिक जगतामध्ये आलेला आहे. आणि या भौतिक जगतामध्ये आल्यानंतर तो बद्ध झालेला आहे या त्रिगुणांच्या प्रभावामुळे. हे जे सत्व, रज आणि तम हे जे गुण आहेत, त्या गुणांमुळे तो बद्ध झालेला आहे. मग सात्विकता ही उत्तम आहे, खूप चांगला गुण आहे, पण ती पण कुठेतरी बांधतीये त्या जीवात्म्याला. कारण ती कुठेतरी सुखी होतीये, कुठेतरी आनंदित होतीये. तो आनंद पुन्हा स्तिमित करतोय त्याचं पुढे जाणं. आणि म्हणूनच हे जाणायचंय, की सत्व, रज, तम हे गुण जाणायचे. काय आहेत हे त्रिगुण? आणि त्या गुणातीत कसं जायचंय? भगवंत जे पुरुषोत्तम आपण पुढच्या अध्यायात जाणणार आहोत, जे प्रत्यक्ष या अपरा शक्तीच्या पलीकडे आहेत, जे गुणातीत आहेत. आणि म्हणूनच त्या भगवंतांसारखं त्या त्या आध्यात्मिक स्वभावाला, त्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती करून आपल्याला गुणातीत कसं होता येईल, ते जाणायचं आहे. आणि हे कसं आहे, काय आहे गुणातीत होणं, हेही आपल्याला विश्लेषित स्वरूपामध्ये जाणून घ्यायचंय. मग 3 गुणांनी कसा आत्मा बद्ध होतो, मग त्याच्यामध्ये सात्विकता आहे, राजसिकता आहे, तामसिकता आहे. आणि मग त्याच्यामध्ये कशाप्रकारे या गुणांमध्ये मग काय अन्न खाल्ल्याने किंवा कुठल्या कृती केल्याने कशाप्रकारे हा सात्विक मनुष्य काय कृती करतो, राजसिक काय, तामसिक काय आणि मग मृत्यूनंतरही यांचं काय होतं, त्यांना कुठल्या लोकांमध्ये जन्म मिळतो आणि या सगळ्याला जाणून मग हे सगळं जसं बद्ध करतंय, त्या सगळ्याला आपल्याला जाणून गुणातीत काय व्हायचंय. जे ज्ञान आपल्याला भगवंतांनी दिलं, की हे सगळं ज्ञान आहे, याच्या पलीकडे जे आहे, याच्या व्यतिरिक्त जे आहे, ते सगळं अज्ञान आहे. आणि म्हणूनच याच प्रकारे आपल्याला एक गुणातीत व्हायचंय ते त्याच व्यक्तीच्या पुढच्या अ, त्या ज्ञानाला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा पहिला श्लोक आपल्याला सांगतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे निमी राजाची ही कथा आहे. हे 9 योगेंद्र यांनी सिद्धी प्राप्त केलेली होती. सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली हे जाणून तुम्हालाही मी परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान मी तुम्हाला सांगेन. की हे ज्ञान घेऊन या भौतिक जगतातून ज्यांनी मुक्ती साधलेली आहे, अशा ऋषींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. मग हे ऋषभदेवाचे 9 पुत्र, 9 योगेंद्र, की हे भूतलावरती आणि जिथे कुठे मंत्र उच्चारले जातात, जिथे कुठे यज्ञ, याग केले जातात, त्या ठिकाणी जाऊन ते आशीर्वाद देतात. अशा या निमिराजांनी सुद्धा यज्ञ, याग केलेले आहेत आणि तिथे हे प्रत्यक्ष 9 योगेंद्र विराजमान झालेले आहेत, प्रत्यक्ष तिथे उपस्थित झालेले आहेत आणि ते निमिराजाला आशीर्वाद देत आहेत. निमिराजाही भगवंतांबद्दल त्यांच्याकडे सॉरी विचारणा करतायत, भागवताचं कथन ऐकतायत आणि अशा प्रकारे हे 9 योगेंद्र की जे अत्यंत परमसिद्धी प्राप्त केलेले, की जे प्रत्येक लोकामध्ये जिथे जिथे कुठे हे यज्ञ याग केले जातात, मंत्रोच्चार ऐकतात, त्या ठिकाणी ते उपस्थित होतात आणि तिथे ते आशीर्वाद देतात. असे हे परमसिद्धी प्राप्त केलेले ऋषी कशा प्रकारे, कारण त्यांनी भौतिक जगातून ही बद्धता, या बद्धतेतून ते मुक्त झालेले आहेत, मुक्तीचा मार्ग, आणि अशा प्रकारे त्यांनी या मुक्तीच्या मार्गाला अवलंबलेला आहे, भगवंताला जाणलेला आहे. आणि अशा या निमिराजाची ही कथा आहे. अशाच प्रकारे हा आत्मा बद्ध होतो, हे जे आपण म्हटलं, की म्हणूनच या भौतिक ज्ञानाला जाणून मग ही किती सुंदर असं हे चित्र आहे बघा. हे सुंदर चित्र वैकुंठातील आहे बरं का. आणि मग या वैकुंठाला मग जसं मी म्हटलं, की परमसिद्धी प्राप्त केली जाते. मग जसं आपण म्हटलं, या भगवंतांना जाणून आणि या सगळ्या ज्ञानाला जाणून भौतिक जगतातून कुठेतरी पुन्हा मुक्ती साधून पुन्हा या भौतिक जगतात परत यायचं नसतं, तर या आध्यात्मिक जगतामध्ये, या वैकुंठामध्ये प्राप्ती करायची असेल, की जिथे बघा मग त्यासाठी जसं माताजी म्हणाल्या, की ते जाणायचंय, की पुढचा जन्म कुठला असेल. मग तेच जाणण्यासाठी, की पुन्हा येऊन या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी
हे जर ज्ञान आपण घेतलं की पुन्हा आपण ती जर इच्छा करतोय 84 लक्ष योनीतून का आपण जन्म घेतोय. काल खूप सुंदर प्रभूजींनी कथा सांगितली. नारद मुनी एके ठिकाणी गेले होते की त्यांनी त्या कैलासाला सांगितलं कैलासाला सांगितलं की तू अशा अशा आध्यात्मिक मार्गावर प्रगती कर. पण तो इतका गुरफटलेला असतो स्वतःच्या मुलाबाळांमध्ये की मग पहिला जन्म त्याला मानवाचा असतो. मग मानवाचा जन्म झाल्यानंतर पुन्हा जेव्हा तो मृत्यू पावतो आणि नारद मुनी विचारायला येतात तेव्हा त्याला कुत्र्याचा जन्म मिळालेला असतो. कारण तो कुत्र्याचा जन्म कशासाठी की तो कुठेतरी त्याच्या घराभोवती राखण करत असतो. कारण त्याच्या मुलाबाळांमध्ये त्याचा जीव अडकलेला असतो आणि ती जनसंपत्ती त्या घराचं रक्षण करायचं असतं. आणि मग त्याच्या पुढे जाऊन पुन्हा नारद मुनी विचारायला येतात की कुठे गेला हा कैलास, मग कुत्रा कुठे गेला तो कैलाश नावाचा. तेव्हा मग तो मरण पावलाय आणि मग तो कुठे असतो, तो शेतामध्ये असतो. की मग त्याची मुलं बाळ तो कैलास नारद मुनींना उत्तर देतो की माझ्या मुलाबाळांनी इतकं सगळे वाईट वागणुकीचे आहेत की त्यांनी सगळं घरदार विकून टाकलं, सगळं विकलं, आता हे शेतच उरलंय फक्त आणि या शेताची मी रक्षण करतोय, मी सर्प होऊन या शेताचं रक्षण करतोय. पण मग नारद मुनी सगळ्या गावकऱ्यांना जमवतात आणि सांगतात हा विषारी सर्प आहे बघा. मग त्या सर्पाला सगळे मारून टाकतात. बघा की या इच्छा आकांक्षा म्हणजे याच्यातनं बोधकथा कशी आहे की ह्या इच्छा आकांक्षा मग त्या पतित योनीमध्ये जन्म लाभतोय पण ती आकांक्षा संपत नाहीये. म्हणून प्रभूजींनी काल प्रभुपादांचं एक उदाहरण सांगताना सांगितलं की कशा प्रकारे ही इच्छा मानवाला की मग त्या फिशिंग करतायत काही जण बीचच्या बाजूनी प्रभुपाद चाललेले आणि त्या फिशिंग करणाऱ्या लोकांना बघून म्हणाले की बघा हे पुढचा जन्म निश्चित करतायत कारण त्यांना त्यांना उपभोग घेत आहेत त्या फिशिंगचा. पण पुढे जाऊन त्यांना तो मासाचा जन्म घेऊन काहीतरी भोगायचं सुद्धा आहे. म्हणून ते उपभोगाबरोबरच ते भोगही आलेले आहेत. कर्माबरोबर ते कर्माच्या फळाचे भोगही भोगायचे आहेत. हे त्याला काय म्हणतात ना त्याला जोडूनच आलेले आहेत. हे ज्ञान घ्यायचं. आणि म्हणून मग जसं भगवंतांचं जन्म कर्म भगवंत जसे या सगळ्यापासून अलिप्त आहेत, सगळं करतायत परंतु त्या सगळ्यापासून जसे अलिप्त आहेत कमळाच्या पानाप्रमाणे की ज्याला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही त्याप्रमाणे भगवंत सगळं करून सगळ्याची निर्मिती करून पुन्हा संन्यासी आहेत त्यापासून. त्यांना कुठल्याही प्रकारचं त्या कर्मफळाचा कुठलाही अपेक्षा नाहीये. आणि तसंच आपण जर भगवंतांसारखे आहोत, आपण क्वालिटेटिव्हली तसेच आहोत, तर त्या गुणातीत जाऊन त्या आध्यात्मिक प्रवासावर उन्नती करून आपल्याला भगवंतांच्याच स्वभावाची प्राप्ती होऊ शकते. हे जाणायचं आहे की या वैकुंठ म्हणून या वैकुंठ वासावरून मला हे की किती सुंदर चित्र आहे बघा. आणि मग जर अशी तयारी करायची असेल जसं आपण बघा स्वित्झर्लंडला जातो, अमेरिकेला जातो, मग तसे गार कपडे, गरम कपडे, मग सगळी तयारी जय्यत तयारी करत असतो आपण. त्या कंट्रीला भेट द्यायची, मग तिथला सगळा अभ्यास करतो की इथे किती टेम्परेचर असेल, इथे किती काय असेल. मग अहो या भौतिक जगतातून जेव्हा मुक्त व्हायचं आहे आणि त्या सुंदर अशा वैकुंठ धामाला जायचंय, गोलोक धामाला जायचंय, त्याची तयारी का नसावी. आणि म्हणूनच मग त्या सुंदर अशा की म्हणूनच 8व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं की मृत्यूला का घाबरू नये, मृत्यूविषयी का बोलू नये, कारण ते अशुभ नाहीये. जो जाणत नाहीये की पुढे त्याला कुठे नेक्स्ट काय आहे, हे जो जाणत नाहीये त्याला त्याची भीती आहे. परंतु ज्याला माहिती आहे म्हणजे हे बोलणं खूप सोपं आहे, खूप कठीण आहे हे सगळं आत्मसात करणं. पण आपल्याला ते आत्मसात करण्याची तितकं ज्ञान आणि तितकी आपली पात्रता, क्षमता आपल्याला वाढवायची. आणि तरच आपल्या मनाला, बुद्धीला आपण त्याप्रमाणे मोल्ड करू शकू या ज्ञानाने. हे ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही, प्रलयाच्या वेळी व्यथितही होत नाही. आणि अशा सुंदर वैकुंठामध्ये आपण बघतोय बघा सगळे स्त्री पुरुष इतके सुंदर असे डौलदार आणि किती सुंदर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती निर्मळ भाव आहेत आणि खूप सुंदर असे सुडौल त्यांचे शरीर आहेत. आणि अशा या निर्मळ ठिकाणी सगळं आनंद आहे कारण तिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत. सच्चित आनंद असं हे आनंदमय जग आहे. आणि म्हणूनच याला आपल्याला या वैकुंठ धामाला म्हणून जी व्यक्ती हे सगळं जाणतीये ती निश्चितच या दिव्य धामाची प्राप्ती करू शकते. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्त्यः तासां ब्रह्ममदयोनि रहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणून या सृष्टीचा निर्माता हे जरी ब्रह्मा असले तरी ते दुसरे निर्माता आहेत. प्रथम निर्माता कोण आहेत तर प्रत्यक्ष भगवंत.
बीज देणारे पिता हे भगवंत आहे. भौतिक प्रकृती ही माता आहे. मग ज्या उदाहरण की भौतिक प्रकृतीमध्ये ह्या जीवाला वेगवेगळे स्वरूप मिळतात, पण बीज देणारे मूळ कुठून आलंय? तर मूळ हे भगवंतांनीच दिलेलं आहे. आणि हे जर जाणलं तर ही सृष्टी किती सुखदायक होऊ शकेल हो. बघा, आपण सगळे एकमेकांशी रिलेटेड आहोत हे जाणलं तर कशाला कुणी कुणामध्ये कुठल्या गोष्टीसाठी भांडणं करेल, कुठल्या गोष्टीसाठी अराजकता माजेल. मग हे सगळं मनुष्याने निर्माण केलेले धर्म आणि हे सगळे त्याच्यामध्ये या ज्या काही छल कपट आणि या सगळ्या गोष्टी हे मनुष्याने निर्माण केले स्वतःच्या सोयीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि त्यासाठी झगडणं चाललंय. मग पुढे भगवंत तेच सांगतायत की या सगळ्या पंच 5 ज्ञानेंद्रिय आणि एक मन याला घेऊन किती मनुष्य झगडतोय. कारण खरं हा मनुष्य कसा आहे हो, आणि या 84 लक्ष योनीतून जन्म घेतोय. आणि का झगडतोय? कारण कुठेतरी एकाच फांदीवरून दुसऱ्या फांदीवर ज्या पुरुषोत्तम योगात आपल्याला जाणायचंय, कशासाठी हा संघर्ष सगळा? तर संघर्ष फक्त उड्या मारण्यासाठी, इकडून तिकडे तिकडून तिकडे, याचा जन्मावरून त्याचा जन्म, अशा प्रकारे या 84 लक्ष योनीतून मनुष्य जन्म घेतो आहे. परंतु प्रत्यक्ष कसा आहे हो, हा पावसाच्या थेंबासारखा आहे हा जीवात्मा. जसा तो ट्रान्सपरंट असतो ना पावसाचा थेंब, अतिशय स्वच्छ निर्मळ असतो. पण तो जेव्हा मातीत मिसळतो ना, तेव्हा त्याचा चिखल होतो. आणि तसंच या जीवात्म्याचं आहे. हा जीवात्मा अत्यंत आध्यात्मिक आहे, अत्यंत शुद्ध आहे, गुणातीतच आहे हा जीवात्मा. पण तो जेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये येतोय, तेव्हा या त्रिगुणांचा प्रभाव, सत्व, रज आणि तम, आणि ही जी मोहमाया आहे, ही भौतिक जगतामध्ये जी मोहमाया आहे, जिथे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंमुळे तो अतिशय बद्ध होतो. आणि मग सात्विकता कुठेतरी त्याला चांगलेपणाकडे नेतीये, पण ती पण कुठेतरी त्याला अडकवून ठेवतीये. कारण त्याला त्या ज्ञानाने आणि त्याला त्या मिळणाऱ्या सुखाने तो कुठेतरी आनंदित होतोय, आणि तिथेच त्याचं ज्ञान स्तिमित होतंय. म्हणूनच तो सत्व असेल, रज असेल, तरी तम असेल, तो बद्ध होतो आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, सत्वम रजस्तम इति गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देहीनमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाव अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी आता म्हटलं की जेव्हा जीव या प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हाच तो बद्ध होतो. मग काय आहे ही सात्विकता, काय आहे राजसिकता? तर बघा, आधी व्हिडिओ बघून घ्या या, मग आपण वाचूया ते. ही सात्विकता आहे बरं का. सॉरी, मला वाटतं मध्येच थांबला. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सत्व गुणाबद्दल सांगताना, तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाश गमनामयम सुख संगेन बध्नाती ज्ञान संगेन चानथ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्याने प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, याच्यावरती कसा सात्विकतेचा प्रभाव दाखवलाय. आणि म्हणून त्याच्या मनातले जे विचार आहेत त्या सत्व गुणातून कशा प्रकारे तो सांगतोय, किती सुंदर हवा आहे.
कारण ती सात्विकता आहे. मग हे हेल्दी लंच आहे, की माझ्याबरोबर हे हेल्दी कारण सात्विक असं भोजन घेऊन आपण निघालेलो आहोत. मग कुठेतरी खूप सुंदर हवा आहे आणि या सगळ्याची अशा प्रसन्न कारण त्याच्या अंगातील कपडे पण बघा कसे प्रसन्न आणि म्हणूनच अशा प्रकारे ती सात्विकता कुठेतरी संबोधली जाते. आणि म्हणून हे सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे. मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतायत, पण ते पापातून मुक्त केलं तरी त्या सुखामध्ये आणि त्या ज्ञानामध्ये ते बद्ध होत आहेत. आणि म्हणूनच हा सात्विक गुणातला जीवात्मा सुद्धा सुख आणि ज्ञानाने बद्ध होत असतो. मग काय आहे राजसिकता? रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा हा कसा करतोय त्याला रजोगुण. बघा किती आकांक्षा वासना आहे बघा. महत्वाकांक्षा असावी पण ती वासना आणि त्या वासनेमुळे त्या महत्वाकांक्षा इतक्या टोकाला जाते की मग असंख्य वासना की यू विल बी देअर, यू विल बी रिच, यू विल बी ऑन द टॉप असं तो त्याला सांगतोय. म्हणजे तू तू हटू नकोस, तू थांबू नकोस, कारण तू पुढे जा. मग कुठलाही मार्ग का असू दे पण ते तुला मिळवायचंच आहे. यू विल बी ऑन द टॉप. अरे पण ते टॉप आणि ते ते तिथपर त्या मार्गापर्यंत जाईपर्यंत तो मार्ग कशा प्रकारचा आहे ह्या त्याच्यातला कुठेतरी त्याचा फरक जाणणं ती सत्सद विवेक बुद्धी नाही चालत नाही. आणि म्हणून तो मन बुद्धी आणि इंद्रिय याच्यावर त्या कामवासनेचं जसं दुसऱ्या अध्यायात सगळं कनेक्टेड आहे बघा. म्हणून ते कुठेतरी इंद्रिय विषय त्याच्यापेक्षा जास्त काय ती आसक्ती आणि ती आसक्ती कधी वासनेमध्ये रूपांतरित होते याला तुम्हाला कल्पनाच येणार नाही. आणि म्हणूनच या महत्वाकांक्षेमुळे रजोगुण उत्पन्न होतो जो देहधारी जीव त्या सकाम कर्माशी. म्हणूनच मग मला याच्यापासून हे हवंय, मी हे केलं की मी इतकं कमवलं की मला इतकं धन मिळणार आहे, मग मी इतका हे प्रमोशन मिळवलं तर मला फियाट मिळणार आहे, मला मर्सिडीज मिळणार आहे, मला बीएमडब्ल्यू मिळणार आहे, मला असं मिळणार आहे, मला तिथे जागा मिळणार आहे आणि मी अजून वरच्या याला मला परदेशात जायला मिळणार आहे. कारण मग ते संपतच नाही. कारण ती गोष्ट कुठेतरी एंडलेस आहे. कारण ती वासनाच थांबत नाही. अशा प्रकारे ही वासना हा रजोगुण वासनेशी बांधलेला असतो. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभि तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भाता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचं जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा तमोगुण सगळा अज्ञानातच हो. कुठलंच ज्ञानाचा तिथे काही लवलेशही नसतो. आणि मग जे काही मी म्हणतोय तीच पूर्व दिशा, माझं हे वलय, मला हे वाटतंय म्हणजे तेच बरोबर आहे. मग त्याचं पडताळून बघण्याची तितकी बुद्धी आणि तितकं ती बुद्धी कार्यक्षमच नसते तितकी. आणि म्हणून मग कुठेतरी प्रमाद, आळस, निद्रा, मग ती व्यक्ती सतत झोपून राहतीये, आळसामध्ये आहे, काही करायची इच्छा नाही, काहीच नाही. आणि मग अशा प्रकारे सगळं तमोगुणामध्ये ते परिणाम आहेत आणि ते जीवाला बद्ध करतायत. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारतात, सत्वगुण मनुष्याला सुखाने मानतो, रजगुण सकाम कर्माशी मानतो आणि तमोगुण त्यांचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि अशापैकी प्रकारे कुठेतरी सत्व, रज आणि तम हे गुण बांधतायत, सुखाने बांधतायत, कारण त्या सुखाने तो आनंदित होतोय. कुठेतरी जर त्यांनी पुण्यकर्म केलं तर त्याला स्वर्ग सुख मिळायची ती कुठेतरी ती सुखाने बांधला जातोय तो, की मला हे सुख हवंय. मग तिथे कुठेतरी आहे, मला हे हवंय, या गोष्टीची देहधारी गोष्टीशी निगडीत आहे थोडंसं. रजोगुण तर आहेत, वासनेमध्येच आहे आणि तमोगुण तर पूर्ण अज्ञानातच आहे. कुठेही मांसाहार करणं आहे, कारण त्या गोष्टीपासून मला ती गोष्ट हवीच आहे, मला ती करायचीच आहे. मग त्या गोष्टीचा कुठलाही तारतम्य नाही, सारासार विचार केला जात नाही. असे हे रजो आणि तमोगुण वासनेशी निगडीत आहेत. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. हे भारतात कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण आणि सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी रस्सीखेच असते बघा, जिथे तमोगुण आपल्याला सगळ्यात जास्त खेचताना दिसतोय. कारण मनावर पगडा, मनावर वासना, हव्या आहेत सगळ्या गोष्टी, हव्यास आहे. कारण या भौतिक जगतामध्ये, प्रपंचामध्ये मग इतके कुठेतरी सगळ्या सुखाशी बांधले गेलेलो तर आहोतच, पण त्या सुखाच्या पलीकडे मग जी वासना निर्माण होतीये, मला ते हवंय, मला हे हवंय, आणि मग त्याच्यामुळे त्याच एका वलयामध्ये स्वतंत्र आहोत. आणि म्हणूनच ती गोष्ट सत्व, रज आणि तम या सगळ्या रस्सीखेचेमध्ये आपण आहोत. मग हे कसं जाणायचंय? कशा प्रकारे या सत्वगुणाच्या गोष्टीचा प्रभाव असू शकतो? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. ही जी द्वारं आहेत, हे गेट्स आहेत, 9 गेट्स आहेत बघा शरीराचे. मग 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नाकपुडी आहेत, तोंड आहे, गुदद्वार आहे आणि जननेंद्रिय आहे. अशी ही सगळी 9 गेट्स आहेत, 9 द्वारं आहेत. आणि या द्वारांना जर ज्ञानाने प्रकाशित करणारा, की या सगळ्यांना काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय जाणायचं आहे, कशा प्रकारे त्या कामवासनेवर कुठेतरी नियंत्रितपणा आहे, या सगळ्याला काय खायचंय, किती गोष्टी कशा करायच्या आहेत, या सगळ्या ज्ञानाने स्वतःला प्रकाशित जेव्हा करतात, तेव्हा त्या सत्वगुणाच्या, तेव्हा त्या निर्मळतेचा, सात्विकतेचा कुठेतरी अनुभव येतो. आणि निश्चितच ही सात्विकता ही चांगल्या गुणामध्ये गणली जाते आणि ती जरी बद्ध होत असते तरी ती निश्चितच प्रयत्नपूर्वक गुणातीत होऊ शकते, हे आपण पुढेही जाणणार आहोत. पण रजोगुणात काय होतं तर बघा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या रजोगुणामध्ये वृद्धी झाली की वासना हवी आहे, सकाम कर्मामध्ये मला ते हवंच आहे, मला ते मिळवायचंच आहे, अनियंत्रित इच्छा, कारण ती कुठेही कंट्रोल केली जाऊ शकत नाही, आणि ही लालसा, ही सगळी लक्षणं दिसतात. आणि तमोगुणामध्ये काय होतं? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे गुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अहंकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. अंधकार सगळा तिथे, अज्ञानाचा कुठे अंधकार आहे सगळा, ज्ञानाचा लवलेशही नसतो. त्याच्यामुळे निष्क्रिय ती झोप, आणि आपण म्हणतो आळस, प्रमाद या सगळ्यामध्येच मोह अडकलेला असतो तो मनुष्य. त्याला मूर्खपणाचे लक्षण म्हणतात. मग या सगळ्याचं मृत्यूनंतर काय परिणिती होते? जो सत्वगुणात मृत्यू पावतो, जो रजोगुणात मृत्यू पावतो आणि जो तमोगुणात मृत्यू पावतो, त्यांचं काय होतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं नारद मुनी आपल्याला इथे दिसतायत, ज्या प्रजापतीच्या पुत्रांना ते सगळं ज्ञान देतायत आणि भगवंतांविषयी सांगतायत, आणि ज्या परम पुरुषोत्तमाविषयी सांगतायत, ज्या सगळ्या ज्ञानाने त्यांना परिपूर्ण करतायत, अशा या ज्ञानाने परिपूर्ण झाल्यानंतर ते निश्चितच पवित्र लोकांना, आणि म्हणून अशी सात्विक लोक हे पवित्र लोकांना ज्याचा जन्म होतो, म्हणजेच पृथ्वीच्या वरती जे ग्रहलोक आहेत तिथे जन्मप्राप्ती होते. मग रजोगुणांमध्ये मृत्यू आणि तमोगुणांमध्ये झाल्यावर काय होतं? हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेला मनुष्य जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की जो पृथ्वीवरतीच जन्म घेतोय, मग ज्याला कपडे घालायची काही की अगदी कशा प्रकारे जे आपण आजकाल म्हणतो निवड आहे आणि असं आहे. 1 मिनिट द्या मला. हा काय हो? बाहेरचं दार ओढून घे ना म्हणजे. हो. हा. क्षमस्व. आणि म्हणून ज्याला पृथ्वी लोकावरती जन्म मिळतो, ज्यांच्या वासनेमध्ये, मग ही वासना कुठली, तर कुठल्याही प्रकारची वासना असते, कशा प्रकारे आपल्याला ती गोष्ट हवीच आहे, किंवा जो मांसाहार करतोय त्याला पशु योनीमध्ये जन्म मिळतो, जो तमोगुणामध्ये आहे, कारण ज्याला पूर्णपणे अज्ञान आहे. अशा प्रकारे रजो आणि तमोगुण हा वासनेच्या आहारी असतो आणि त्यांना पशु योनी, रजोगुणामधल्या व्यक्तीला पृथ्वी तलावरती, पृथ्वीच्याच ग्रहांवर प्रवेश मिळतो, तर तमोगुणामधली व्यक्ती ही नरक योनीमध्ये, पशु योनीमध्ये जन्म मिळतो.
कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलम रजसस्तु फलम दुःखम अज्ञानं तमसः फलम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ आणि दुःख आहे आणि तमगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून सात्विकता हे कुठेतरी चांगल्या ग्रहावर जसं पोहोचवते, त्याप्रमाणे इथे देवी देवतांचं देऊळ की ज्या स्वर्ग लोकामध्ये जन्म मिळू शकतो, की ज्या पुण्यकर्माने, कारण त्याचं फळ शुद्ध असतं. सत्वगुणामध्ये अशी व्यक्ती असते, तर मग रजोगुणामध्ये असते त्या कर्माचं फळ दुःख, कारण कुठेतरी याची प्रतीक असं दाखवलेलं आहे, कारण ही झोपडपट्टी आहे आणि अशा प्रकारे ज्या वस्तीमध्ये आणि जिथे मग कुठेतरी खूप दुःखाला सामोरं जायला लागतं. आणि तमोगुणातल्या व्यक्तीला खालचा वरचा रस्ता कुठे गेलं तरी एकच ठिकाण दिसतं, कारण अज्ञानात आहे, मूर्खपणा. कर्माची फळं म्हणजे मूर्खपणा आहे, कारण जी व्यक्ती ज्या अज्ञानामध्ये जे आचरण करत असते त्या सगळ्याची परिणिती मूर्खपणामध्ये होते. हरे कृष्ण माताजी. हे तेच हरे साधारण पुन्हा कृष्ण. दिलेलं आहे. हा, ठीक आहे. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, चेहऱ्यावरील आपल्या भावांवरनच आपल्याला कळतंय चेहऱ्यावरचे भाव कसे निर्मळ आहेत ज्या सत्वगुणामध्ये. वासनेमध्ये कशा प्रकारे ती गोष्ट मला हवी आहे, कशा प्रकारे ती वासना आहे बघा, आणि ही कुठेतरी अज्ञानात आहे, कारण मग त्या गोष्टीविषयीचं जे मोह, प्रमाद आणि कुठल्या प्रकारचं अज्ञान आहे चेहऱ्यावरती, अशा प्रकारचे निर्विकार भाव आहेत हे. आणि म्हणूनच या सत्व, रज आणि तमो गुणाच्या व्यक्तींविषयी आपण अशा प्रकारचे फरकाने यांना जाणू शकतो. मग पुन्हा हेच की ऊर्ध्व, मग जे वरच्या ग्रहावर प्रवेश मिळवतायत, पृथ्वी तलावर प्रवेश मिळवतायत आणि पशु योनीमध्ये नरकयोगात यांचं अधःपतन होत आहे. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसहा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंदे तमोगुणात स्थित आहे त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं आता, ज्याचं की जे हे तुम्हाला जे ग्रहलोक सांगितले की बघा, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला दिसेल की हे पृथ्वी लोक आहे, मिडल प्लॅनेट, जो पृथ्वी ग्रहावरती जन्म मिळतो. त्याच्यानंतर वरचे भुवर लोक आहे, स्वर्ग लोक आहे, महर लोक आहे, जनलोक, तपोलोक, सत्यलोक, आणि याच्या खालती जे आपल्याला दिसतं आहे ते अतल, वितल, सुतल, ततल, महातल, रसातल आणि पाताळ, अशा या पशुयोनीमध्ये जन्म मिळतो. अशा या गोलोक चार्टमध्ये वेगळं तुम्हाला त्या दृष्टीने दिलेलं आहे. मग त्याच्यामध्येही अजून जे मी डायमेन्शन सांगितले की पहिलं सगळ्यात 10 डायमेन्शन आणि सगळ्यात 10वं ते गोलोक वृंदावन आहे. पण त्याच्या आधी मग रामाची अयोध्या, शिवांचं कैलास पर्वत, अशा प्रकारे मग दुर्गा मातेचं वास्तव्य आहे. या सगळ्या नंतर ब्रह्माचं जे वास्तव्य आहे, जे ज्या नाभीतून आलेलं आहे, करणोदकशाही विष्णू जे आहे, ते कारण समुद्रातून जे समुद्रामध्ये जे शेषशाही विष्णू आहे, ज्या महाविष्णूंचं तत्व आहे, त्यांच्या बेंबीतून जे कमळ आलेले आहे, त्या कमळावरती ब्रह्मा स्थित आहे. अशा प्रकारे ह्या लोकांविषयी सांगताना की जे ग्रहलोक आपण म्हटलं की जे सत्व, रज आणि तम, की सात्विकता ही स्वर्ग लोकांमध्ये म्हणजेच वरच्या लोकांमध्ये जाते, राजसिकता ही पृथ्वी तलावरच्या, पृथ्वीवरच्याच लोकात पुन्हा जन्म देते, आणि तामसिकता ही नरक योनीमध्ये, पशु योनीमध्ये जन्म प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो परम पुरुषाला जाणतो, जो गुणातीत आहे, सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज म्हणजे काय, तर सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा प्रभाव ज्याच्यावरती आहे, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा बद्ध आहे आणि तो आत्मा या भौतिक जगतामध्ये बद्ध आहे आणि या त्रिगुणांच्या प्रभावामुळे तो ते आचरण करतो आहे, इतर कोणीही करता नाही. कारण मूळ तो जो जीवात्मा आहे तो गुणातीत आहे, पण तो या भौतिक जगतामध्ये आल्यावर त्यांनी बद्ध झालेला आहे. आणि या सर्व गुणांच्या पलीकडे गुणातीत कोण आहेत, तर पुरुषोत्तम परम भगवान, ज्यांना जो जाणतो आहे, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला निश्चितच प्राप्त होतो, कारण तो आध्यात्मिक मार्गावरती उन्नती साधतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखांतून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा तो याच जीवनामध्ये हे जाणतो, त्या परम पुरुषाला, त्या पुरुषोत्तमांना जाणतो, की या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी तो जेव्हा समर्थ होतो, सात्विकता सुखाने बांधतीये, राजसिकता आणि तामसिकता, जसं राजसिकता वासनेने, तामसिकता अज्ञानाने, अंधकाराने बद्ध करतीये, हे सगळं जाणून हे ज्ञान, या ज्ञानाच्या चक्षुनी जो गुणांच्या पलीकडे जाण्याच्या इच्छा करतो, तो निश्चितच या जगामध्ये, या भौतिक जगतामध्ये, त्याही जन्मामध्ये उत्तम प्रकारच्या अमृताचा उपभोग घेऊ शकतो, कारण ते ज्ञानाचे चक्षु त्याला असतात आणि निश्चितच याही जन्मामध्ये तो ते उत्तम प्रकारे आचरण करू शकतो. मग हे कोण सांगतं? हे ज्ञान, जसं आपण म्हटलं की आधीच्याही अध्यात्मांमध्ये अध्यायांमध्ये, की हे आध्यात्मिक ज्ञान, मग हे ज्ञानाचे चक्षु कोणाकडून घ्यायचे? ज्यांना याचा दृष्टांत झालाय. प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणादाखल ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये ज्ञान संपादन केलेले आहे, तसे हे ज्ञानाचे चक्षु कोण देतात? तर उत्तम आध्यात्मिक गुरु. आणि मग त्यांच्याच कडून ज्ञान घेऊन गुणातीत कसं व्हायचंय, अर्जुन भगवंतांना विचारतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच अशी गुणातीत व्यक्ती कोण आहे? जसं आपण आधी ऐकलं की अकर्मी व्यक्ती कोण आहे? जेव्हा आपण कर्म, विकर्म, अकर्म जाणलं, मग हे अकर्म काय आहे आणि अकर्मी कोण आहे? त्याचप्रमाणे हे नारद मुनी आपल्याला दिसत आहेत, जे अकर्मी आहेत आणि जे गुणातीत आहेत, ज्यांनी भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती केलेली आहे, आध्यात्मिक आहेत, ज्यांना तिन्ही लोकावर कुठेही फिरण्यासाठी कुठल्याही विजा आणि कुठल्याही परवानगीची गरज नाही, असे हे नारद मुनी इतके शुद्ध भक्त आहेत. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी, हरे मग कृष्ण. या गुणातीत असल्याचं वर्णन केलं जात आहे. वाचू माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे ते जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तवणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे जो अकर्मी, ज्या स्थिताधीर मुनीला आपण म्हटलं, ज्या अकर्मी व्यक्तीचं आपण गुण जाणले, ज्या ज्ञानाला आपण जाणलं, प्रत्येक वेळी बघा भगवंत हे ज्ञान सांगतायत, हे निरनिराळ्या दृष्टीने सांगितलं जात आहे. आणि म्हणूनच अशी जी त्रिगुणांच्या प्रभावाने जी जी बद्ध होत नाहीये आणि जी गुणातीत जाऊ इच्छित आहे, ती गुणातीत असणारी व्यक्ती कशी असावी, जी भगवंतांसारखाच स्वभावाची प्राप्ती करते आणि त्यांनी सगळ्या या गोष्टींचा मोह त्याग केलेला आहे, जो माती आणि दगड सोन्याकडे एकाच दृष्टीने बघतो, जो सुखदुःखाला व्यवस्थितपणाने समतोल राखतो, ज्यांच्यामध्ये प्रिय अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, या सर्व भौतिक कर्मांचा ज्यांनी परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटलेलं आहे. मां च यो व्यभिचारेण योगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सगळ्या परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तीमध्ये जो संलग्न, जो भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत. मग आता कसं जाणायचं हे तर आपल्याला, की कशा प्रकारे ब्रह्मस्तर म्हणजे जो भगवंतांचा ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या टप्प्यामध्ये जसं आपण भगवंतांना जाणतो, तशा या ब्रह्मस्तर भगवंतांचं जे प्रखर तेज असलेलं जे स्वरूप आहे, जेव्हा आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला आपण उन्नत करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ती व्यक्ती त्या ब्रह्मस्तराप्रत पण कुठेतरी उन्नत व्हायचा
प्रयत्न करत असते आणि म्हणूनच तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि त्याचप्रमाणे भगवंतांच्या प्रती उन्नत व्हायचा प्रयत्न करतो. ते जे भगवंतांचाच स्वभाव आणि त्यांच्या धामाला पोहोचण्याची, त्या मुक्तीची जी भावना मनामध्ये असते, त्या प्रकारे ती उन्नती, ती प्रगती साधली जाते. जेव्हा तो स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करू इच्छितो. आणि म्हणून मग हे सगळं जाणून घ्यायचा जो प्रयत्न करतो, या ज्ञानाने त्याच्या ज्ञानाचे चक्षु उघडतात आणि निश्चितच तो या त्रिगुणांच्या, की जे आपल्याला बद्ध करतंय, त्याच्या पलीकडे जाण्याचा तो प्रयत्न करून त्या ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहं अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणारे अमृत, अव्यय, अव्यव्य आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा ब्रह्मज्योतीप्रत जो उन्नत व्हायचा प्रयत्न करतो, त्याचा आधार हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. कारण भक्त भगवंतांसाठी जसं म्हटलं विशेष आहेत. या भगवंत या योगक्षेमम वहाम्यहम्, जे भगवंत ज्यांच्याकडे नाहीये ते पण उणं आहे ते देतात आणि जे काही आहे त्याचं संरक्षण करतात. आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरती जो भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला लीन करतो, जो परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत अशा निर्विशेष ब्रह्मज्योतीचं, कारण अशा प्रकारच्या परमसुखाला, अशा प्रकारच्या परमसिद्धीला जो प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, अशा ब्रह्मज्योतीचा, अशा जीवात्म्याचा आधार मी आहे, हे भगवंत प्रत्यक्ष सांगतात. हरे कृष्ण. इति चतुर्दशोध्याय समाप्तः. अशा या त्रिगुणांचा आपण इथे सगळं वैशिष्ट्य ऐकलेली आहेत, मृत्यू नंतर काय हे ऐकलेलं आहे आणि हे सगळं जाणून बद्धता नको असेल तर त्या गुणातीत कसं व्हायचंय, अशा गुणातीत व्यक्तीची लक्षणं आणि मग या ब्रह्मज्योती स्तराप्रत कशा प्रकारे पोहोचायचंय, या प्रकारे आपण या 14व्या अध्यायातून जाणले. मला आता तुम्ही सांगा, कारण ऑलरेडी 4:30 झाले आहेत. कारण मी आधी काही गोष्टी तुमच्याशी शेअर करू इच्छिते, त्यामुळे थोडा वेळ जातो निश्चितच. ज्ञान मी कुठेतरी जास्तीत जास्त माझ्याकडनं प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही सांगा, जर तुम्हाला हवं असेल तर मी 15वा अध्याय सुरू करेन. तरी त्याला एक अर्धा ते पाऊण तास, कारण 15वा अध्याय खूप मोठा नाहीये, पण तुम्ही सांगाल तसं. जर तुम्हाला हवं असेल तर आपण उद्या घेऊ, अशी कुठली घाई नाही. तर तुम्ही मला सांगा चॅटमध्ये, त्याप्रमाणे मी पुढे जाईन. तुमच्या मेजॉरिटीने मी पुढे जाईन. उद्या हवं असेल तर आपण उद्या घेऊ. कुणालाही कुठलेही स्ट्रेस घेऊ नका. आपण उद्याही 15वा अध्याय घेऊ शकतो. मला वाटलेलं आधी थोडा लवकर संपला तर, पण लवकर संपला नाहीये तितका. तर तुम्ही मला चॅटमध्ये उद्या ना. ठीक आहे उज्ज्वला माताजी, चालेल. अजून कोणाला? मला वाटतं बहुतेक सगळ्यांचं, कारण 4:30 झालेत म्हटल्यावर मला याच्या पुढे जाऊन वाटत नाही. मला असं वाटलं एक 4, 5, 4:15 पर्यंत झाला असता तर मी निश्चित सुरू करण्याचा मानस होता, कारण 15वा अध्याय तितकाच सुंदर आहे आणि खूप सुंदर आहे समजून घ्यायला. अजून कोणाची उत्तरं? ठीक आहे एकता माताजी, चालेल, नक्की नक्की हरकत नाही. त्यामुळे आपण इथेच थांबवूया. हे मी शेअरिंग थांबवते आणि आपण उद्या घेऊया 15वा अध्याय. रेकॉर्डिंग